ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन. हॉस्पिटलमध्ये पेशंट जेव्हा हॉस्पिटलाइज्ड होतो तेव्हा ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन हा पार्ट नर्सेसचा असतो. तेव्हा ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन करताना कोणकोणत्या रिस्पॉन्सिबिलिटीज किंवा कोणकोणत्या प्रकारची काळजी घेणं गरजेचं आहे ते आज आपण पाहूयात. पेशंट इज आस्क्ड इफ ॲलर्जिक टू एनी ड्रग. जर पेशंटला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी माहीत असेल की बाबा या इंजेक्शनचं किंवा या टॅबलेटचा पेशंटला स्वतःला ॲलर्जी आहे, तर त्या प्रकारे आपण पेशंटला विचारणं गरजेचं आहे. कारण की इमर्जन्सीमध्ये जेव्हा आपण कोणत्या प्रकारचे मेडिसिन देतो तर तेव्हा त्या पेशंटला ॲलर्जी होऊ शकते आणि नोन केस ॲलर्जिक असेल तर आपण तो मेडिसिन रिफ्यूज करून किंवा तो स्टॉप करून अदर मेडिकेशन डॉक्टरांना विचारून देऊ शकतो. सेकंड इज मेडिकेशन ऑर्डर आर रिटन क्लिअरली विथ डेट अँड टाइम देन साइन बाय द कन्सल्टंट अबाउट देअर स्टॅम्प. जेव्हा कोणत्याही प्रकारची मेडिकेशनची ऑर्डर फाईलवरती मेन्शन केली जाते तर ती क्लिअरली टाकणं गरजेचं आहे. बऱ्याचदा आपण पाहतो की अशामुळे आपले प्रिस्क्रिप्शन एरर होऊ शकतात. का तर कधी कधी आपण पाहतो, फॉर एक्झाम्पल म्हटलं, जर हँडरायटिंग प्रॉपरली नसेल, इंजेक्शन मेरो असं टाकलं असेल तर चुकून दुसरे डॉक्टर जेव्हा ड्रग चार्टवरती मेन्शन करतात आरएमओज, तेव्हा चुकून त्यांच्याकडनं इंजेक्शन मेरोचं मेट्रोही होऊ शकतं. हे सिंपल उदाहरण आहे की यामुळे आपण मेडिकेशन एरर हे होऊ शकतात की जे आपल्याला होऊ द्यायचे नाही. मेडिकेशन एरर प्रिव्हेंट करण्यासाठी आपल्याला जे काही ऑर्डर्स आहेत ते पूर्ण व्यवस्थित क्लिअरली मेन्शन करणं गरजेचं आहे आणि त्यावरती डेट टाइम आणि हे साइन बाय कन्सल्टंट हवंय. का तर कन्सल्टंटने या सगळ्या ऑर्डर चेक केल्यात यासाठी आपल्याला त्या ठिकाणी कन्सल्टंटचा स्टॅम्प आणि सिग्नेचर गरजेचं आहे. थर्ड वन इज मेडिसिन्स आर प्रिस्क्राईब बाय द कन्सल्टंट ऑन द डॉक्टर ऑर्डर शीट ड्युरिंग देअर रुटीन राऊंड. रुटीन राऊंडच्या वेळी खुद्द कन्सल्टंटने फाईलवरती पेशंटच्या मेडिकेशन प्रिस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. फोर्थ इज सिडेटिव्ह ड्रग आर रिटन बाय द कन्सल्टंट विथ रिक्वायर्ड नंबर अँड साइन अँड रजिस्टर नंबर. खूप सारे आपण पाहतो की सिडेटिव्ह असतात. कधी कधी पेशंट स्वतःही म्हणून जातो की मला झोपेची गोळी द्या, परंतु असं कुणाला प्रिस्क्राईब करू शकत नाही. तर स्पेसिफिक कन्सल्टंट पेशंटच्या कंडिशन वाईज जे काही सिडेटिव्ह असेल ते स्वतः लिहून त्यावरती त्यांचा क्वांटिटी मेन्शन करून आणि त्यानंतरच त्याची साइन स्टॅम्प वगैरे करूनच मेडिकलमधनं तुम्हाला ते फार्मसीमधनं अवेलेबल होऊ शकतात. अदरवाईज कोणत्याही प्रकारचे सिडेटिव्ह ड्रग विदाउट प्रिस्क्रिप्शन तुम्हाला कोणत्याही पेशंटसाठी मागवता येणार नाही. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही पाहिलं तर इंजेक्शन काम्पोज असेल, टॅबलेट रेस्टिल असेल, इंजेक्शन सेरेनेस असेल, अशा प्रकारचे जे काही नार्कोटिक्स किंवा सेडेटिव्ह ड्रग आहेत ते तुम्हाला विदाउट प्रिस्क्रिप्शन कुठेही अवेलेबल होणार नाही. त्यासाठी कन्सल्टंटचं प्रिस्क्रिप्शन आणि त्यांचा त्यावरती रजिस्ट्रेशन नंबर मॅन्डेटरी आहे. दिस मेडिसिन आर इश्यू बाय द फार्मसी, तरच हे आपल्याला फार्मसीमधून अवेलेबल होऊ शकतात. पेशंट इज आयडेंटिफाय विथ नेम, UHID नंबर, बेड नंबर, IPD नंबर अँड ट्रीटिंग डॉक्टर. कोणत्याही पेशंटला मेडिकेशन देण्यापूर्वी आपल्याला त्या पेशंट आयडेंटिफिकेशन खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा पेशंट आयडेंटिफिकेशन एररही आपण पाहिलेत की पेशंट आयडेंटिफिकेशन एररही होऊ शकतो. बऱ्याचदा सेम नावाचे पेशंट असू शकतात. सपोज एखादं एक्झाम्पल घेतलं तर सुरेश सातव नावाचे 2 पेशंट आहे. एक आहे सुरेश रामदास सातव, एक आहे सुरेश रघुनाथ सातव. जर पेशंटच्या ऑर्डरसाठी फक्त जर व्हर्बल ऑर्डर दिली डॉक्टरांनी की बाबा सुरेश सातवला एक आता सेडेटिव्ह देऊन टाका, इंजेक्शन किंवा टॅबलेट रेस्टिल देऊन टाका, तर तुम्ही जर आयडेंटिफाय न करताच ज्या सुरेश सातवला एक्झॅक्टली गरज आहे त्याला न देता दुसऱ्या सुरेश सातवला दिली तर तो आयडेंटिफिकेशन एरर प्लस मेडिकेशन एररही होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला आयडेंटिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे. आयडेंटिफिकेशन एररमुळे वेगवेगळ्या जसं मेडिकेशन एररही होऊ शकतो, सेंटिनल इव्हेंटपर्यंत या गोष्टी जाऊ शकतात.
सर्जरीमध्ये पण जेव्हा ज्या पेशंटची सर्जरी करायची आहे तो पेशंट न शिफ्ट करता जर एखादा नवीन स्टाफ असेल त्याने अदर पेशंट इमर्जन्सीमध्ये शिफ्ट केला तरीही मोठा एरर होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हॉस्पिटलमध्ये पेशंट आयडेंटिफिकेशन इज व्हेरी मॅन्डेटरी आहे, कारण की आपल्याला हे सगळे एरर प्रिव्हेंट करायचे आहे. त्यामुळे आपल्याला आयडेंटिफाय करताना पेशंटच्या नावाने आपण आयडेंटिफाय करतो, ते पण पूर्ण नावाने. UHID नंबर असेल, बेड नंबर असेल, पेशंटचा IPD नंबर असेल, ट्रीटिंग डॉक्टर असेल, या सगळ्या गोष्टींनी आपण पेशंटचं आयडेंटिफिकेशन करतो. आता नार्कोटिक्समध्ये जर पाहिले तर नार्कोटिक ड्रग आर केप्ट इन डबल लॉक अँड की अँड ॲडमिनिस्टर्ड रेकॉर्ड ऑफ द पेशंट इज केप्ट इन IPD फाईल. जर आपण कोणत्याही पेशंटला नार्कोटिक ड्रग देत आहोत तर आणि ते स्टोअर करत असेल आपण आपल्या डिपार्टमेंटमध्ये तर त्यासाठी आपल्याला डबल लॉक अँड कीची गरज आहे आणि ती की सुद्धा एक रिस्पॉन्सिबल पर्सनच स्वतःजवळ बाळगू शकते. ज्या पेशंटला हे काही ड्रग्ज दिले असतील तर त्यांचा रेकॉर्ड ठेवणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण हे नार्कोटिक्स देतो ज्या डॉक्टरांच्या समोर दिलंय त्यांची पण सिग्नेचर त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. जर आपण 5 ml कोणते इंजेक्शन आहे आणि त्यातलं 2.5 mlच दिलं आणि रिमेनिंग 2.5 mlचं काय केलं तर ते जेव्हा आपण डिस्कार्ड करतो ज्या डॉक्टरांच्या समोर डिस्कार्ड केलंय त्याच डॉक्टरांची साईन प्लस त्या स्टाफची सिग्नेचर त्या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. स्टोरेज ऑफ मेडिकेशन्स. मेडिकेशन आर स्टोर्ड इन अ क्लीन अँड ड्राय प्लेस विथ ॲडिक्वेट लाईट. जिथे पुरेसा प्रकाश आहे, ड्राय जागा आहे, त्या ठिकाणी आपल्याला मेडिकेशन स्टोअर करायचे. मेडिकेशन आर प्रोटेक्टेड फ्रॉम लॉस अँड थेफ्ट. बऱ्याच ठिकाणी आपण ऐकतो किंवा अशा घटना होऊ नयेत त्यामुळे आपल्याला मेडिकेशन प्रोटेक्ट ठेवणं गरजेचं आहे की जे काही लॉस होऊ द्यायचं नाही. नार्कोटिक ड्रग्ज असो किंवा काही पेशंट म्हणा किंवा काही हॉस्पिटलच्या आपण घटनाही ऐकतो की त्या ठिकाणी एखादा स्टाफ ॲडिक्ट झालेला असतो तर आपल्याला असे इंजेक्शन जे आहे सिडेटिव्ह वगैरे तर ते आपल्याला डबल लॉक अँड कीमध्ये ठेवायचे आहे. नंतर मेडिसिन्स आर केप्ट इन नर्सिंग काउंटर अँड ऑल्सो इन पेशंट्स लॉकर. पेशंटच्या लॉकरमध्ये जे आपण हे मेडिसिन्स ठेवतो तर प्रत्येक वेळी आपल्याला ते चेक करणं गरजेचं आहे आणि मेडिसिन आपण जेव्हा नर्सिंग काउंटरला देखील ठेवतो त्याचाही रेकॉर्ड आपण ठेवणं गरजेचं आहे. ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ मेडिकेशन्स. बिफोर टेकिंग आउट मेडिसिन हँड हायजीन इज डन कंपल्सरी. आता हँड हायजीन प्रत्येक वेळेस हँड हायजीनच का करायचं बाबा तर आपण जेव्हा हॉस्पिटलमध्ये एंट्री करतो तेव्हा सिम्पली डोळ्यांनी आपण म्हणू शकत नाही की बाबा या ठिकाणी मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, या ठिकाणी क्लीन दिसतंय त्यामुळे इथे कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन सोर्स नाही असं आपण बिलकुल म्हणू शकत नाही. मायक्रो ऑर्गॅनिझम हे काय आपल्याला सिम्पली आपल्या डोळ्यांनी दिसणार नाही. त्यामुळे आपण जेव्हा एंटर करतो आणि हॉस्पिटल आपण सोडतो त्या दोन्ही वेळी आपल्याला हँड हायजीन करणं खूप मॅन्डेटरी आहे आणि त्यानंतर जेव्हा कामाला सुरुवात करतो तर इन बिटवीन आपल्याला हँड हायजीन करणं खूप गरजेचं आहे टू प्रिव्हेंट क्रॉस इन्फेक्शन्स. ओके. नंतर टायमिंग फॉर द डोसेज शुड बी ॲज पर पेशंट स्पेसिफिक शेड्यूल. आपण मेडिसिनच्या ऑर्डर पाहतो, काही BD असतात, काही OD, काही QID, TDS, HS असे आपण पेशंटचे त्याप्रमाणे टायमिंग डिसाईड केलेले असतात. तर आपण आपल्या वेळेनुसार म्हणजेच हॉस्पिटलने जो स्पेसिफिक टायमिंग शेड्यूल बनवलेला असतो किंवा पेशंटचा फर्स्ट डोस कधी गेलाय त्यानुसारच त्याचा सेकंड डोसचा टायमिंग आपण कन्फर्म करतो. आपण आपल्या वेळेनुसार किंवा आपल्या सोयीनुसार कोणत्याही पेशंटच्या मेडिसिनचे टायमिंग डिसाईड करू शकत नाही, कारण की प्रत्येक डोसेसचा एक प्रोटोकॉल आहे की काही 8 अवर्स द्यायच्यात किंवा 12 अवर्स द्यायच्यात की कोणते मेडिसिन स्टॅटमध्ये द्यायचेत. स्टॅटमध्ये द्यायचं असेल तर ते मेडिसिन हे आपल्याला लगेचच इमर्जन्सी बेसवरती पेशंटला द्यावे लागतात. थर्ड वन इज इफ द डोस इज फेलिंग ड्युरिंग नाईट दिस डोस शुड बी गिव्ह टू पेशंट ॲट 6 AM ॲट सबसिक्वेंटली द सेम शेड्यूल मस्ट बी फॉलो. बऱ्याचदा असं होतं की एखाद्या पेशंटचा जर तुम्ही
10 वाजता डोस दिलेला आहे रात्री 10 वाजता आणि त्याचा TDS मध्ये डोस आहे रात्री 2 वाजता किंवा 3 वाजता असा डोस असेल, तर असंच जर शेड्यूल तुम्ही पुढे केलं तर डोस मिसमॅच होऊ शकतात. त्यामुळे जर 10ला गेला तर उद्या सकाळी 6 पासून स्टार्ट केले तर 6, 2, 10 अशा प्रकारचं तुम्ही शेड्यूल बनवू शकता की जे पेशंटला सुद्धा कन्व्हिनियंट असेल. The sister in charge signed a nurse for administration of medication of the patient. जेव्हा स्टाफ मेडिकेशन देतो त्यानंतर त्यावेळेस क्रॉस चेक, प्रत्येक मेडिसिन हे क्रॉस चेक करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच मेडिसिन देणं गरजेचं आहे. त्यामुळे इन्चार्जच्या सिग्नेचर त्या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. प्रिपरेशन ऑफ ट्रे. आपल्याला जेव्हा पेशंटला मेडिकेशनसाठी जायचं असतं तर प्रत्येक गोष्टीसाठी आपण पळापळ करायची नाहीये. आता सिरिंज आणायला गेले, नंतर क्रशर आणायला गेले, नंतर पाणी आणायला गेलं, असं करून जमणार नाही. जेव्हा तुम्हाला कोणतीही प्रोसिजर करायची असेल तर आपल्याला फर्स्ट इयरमध्येच आपल्या सगळ्या प्रोसिजर आपल्याला शिकवल्या जातात. का तर प्रत्येक गोष्टीसाठी पळायचं नाहीये किंवा प्रत्येक गोष्टीला तुम्ही जेव्हा पळापळ करता तेव्हा बऱ्याच ठिकाणी तुमचा हँड टच होतो इकडे तिकडे आणि सोर्स ऑफ इन्फेक्शन हे वाढले जातात. ठीक आहे. The assigned staff prepare the medicine tray. The injection are loaded after they are labeled. सेफ इंजेक्शन प्रॅक्टिसेस हे खूप महत्वाचं आहे. सेफ इंजेक्शन प्रॅक्टिसेस मध्ये आपण पाहतो की ज्या काही ऑर्डर्स आहेत त्याप्रमाणे आपण फाईलमध्ये मेन्शन आहेत का, जर मेन्शन असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला पेशंटचे मेडिकेशन देणं गरजेचं आहे. कोणतेही इंजेक्शन देताना, कोणतीही टॅबलेट देताना आपल्याला 10 राईड्स यूज करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा केव्हा आपण पेशंटचे मेडिसिन देतो तेव्हा तीच ऑर्डर पेशंटच्या फाईलमध्ये आहे का, तीच मेडिसिन पेशंटकडे आहे का हे पाहणं, क्रॉस चेक करणं गरजेचं आहे. जेव्हा इंजेक्शन आपण लोड करतो त्यावेळी पण लोड करताना अगोदर मेडिसिन चेक करणं गरजेचं आहे आणि ते फिल केल्यानंतर त्यावरती त्या इंजेक्शनचं नाव लिहिणं गरजेचं आहे. प्रिपेअर मेडिकेशन आर लेबल प्रायर द प्रिपरेशन ऑफ द सेकंड ड्रग अँड देन ॲडमिनिस्टर टू द पेशंट. Aseptic technique while loading injection and while administrating is strictly 10 rights. 10 rights of administration of medicines. First one is patient, medication, dose, time, route, education, refuse, assessment, evaluation and documentation. First five are very important. बिकॉज जेव्हा आपण पेशंटचे मेडिकेशन देतो तेव्हा पेशंट आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. पेशंट आयडेंटिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला मेडिकेशन चेक करणं गरजेचं आहे. तुम्ही जर ज्युनियर स्टाफ असेल तर त्यासोबत सिनियरनी तो क्रॉस चेक करणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय 10 राईट्स. Medicines are administered only by the trained nurse and one who has registration and experience. Self-administration of medication is not allowed in the hospital. Self-administration of medication. Patient own medications brought in by the patient who are on chronic therapy. Example, condition like hypertension, diabetes mellitus, cancer, TB shall be known to the treating physician. The patient shall be allowed to be self-administration the medication on certification of treating physician and under the supervision of the nursing staff. Such medicine shall be entered in the patient's treatment orders by the treating doctor. The nursing staff shall consult the order and supervise the administration of the medications. After verification, the name of medication, dosage, time and route. The administration to such medication shall be also recorded in the patient's record. All the entries in the chart shall include the date of entry, name of medication, dosage, route of administration, timing.
Name and signature of the person who has administered the medication. Already prepared medication shall be labeled with name of the drug, dose, timing, start time and end time, sign of personnel preparation of the second medication. In case infusions, it shall capture the start time, the rate of infusion and end time. Self-administration of injectable drugs shall not be permitted in the inpatient care area. 5 rights of medication are verified while administration medication, and 5 are verified is written in green ink for high alert medication. This depend on your hospital policy. If your hospital policy is only a blue pen, then you can only use blue pen. Drugs brought from outside it, the organization shall not allow in case of non-availability of some drug. This may be allowed. Patient own oral medication brought in by the patients who are on chronic therapy shall be known as the treating physician and will be allowed to administer to the patient under the supervision and certification to the treating physician. Such medication shall be recorded in patient record file. Bill shall be photocopied and attached to the patient case sheet. In such cases, bill, label, dosage and expiry date shall be verified before administering to the patient. Doctor or nurse shall educate the patient and family members about safe and effective use of medication and about the food-drug interactions. Client observation. Client is monitored and observed for potential reaction and side effect of the drug. Adverse effects are felt in suspected adverse drug reaction event. After administering the drug, it is disposed of as per the infection control policies. All iron injections, if to be given intramuscularly, then test dose must be given intramuscularly. Verbal order. Verbal order is very important in medication. We are using in emergency basis, we are using this verbal order policy. Accepting verbal orders is avoiding exceptions in emergency situation. If consultant detected medicines telephonically, a policy of readback is followed. That is the end of detection of the orders by the consultant. The resident medical officer will read back all the orders detected and the confirmation from the consultant on phone. All treatment plans advised by the clinicians on phone are signed within 24 hours.